नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हेमाज किचनमध्ये. चला आज आपण बघूया चिकन ड्रमस्टिक बेक कसे करायचे. इथे मी घेतलं आहे 2 मोठे चमचे ऑलिव्ह ऑइल, 1 ते 1.5 चमचा बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं तिखट, हळद आणि केजून मसाला जो की सिझनिंगसाठी वापरला जातो, थोडंसं मीठ, बारीक चिरलेला लसूण आणि 1 छोटा चमचा काळी मिरी पावडर. आणि चिकन ड्रमस्टिकला मी थोडंसं स्लिट करून घेतलं आहे, त्यामुळे आपलं मॅरिनेशन व्यवस्थित होईल. इथे मी प्रीहीटला लावलं आहे माझं ओव्हन 400 डिग्री सेल्सिअसवरती. 10 मिनिट बेक होईपर्यंत आपण चिकन मॅरिनेट करून घेऊया. ज्या ट्रेमध्ये मी चिकन ड्रमस्टिक बेकिंगसाठी ठेवणार आहे त्या ट्रेला थोडंसं असं तेल लावून घेऊया. मी आता ओव्हन प्रीहीटला लावलं आहे 10 मिनिटासाठी. तोपर्यंत आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. ऑलिव्ह ऑइल, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला लसूण आणि हे बाकीचे आपले सगळे मसाले आपण एका बोलमध्ये मिक्स करून घेऊया. इथे मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं तेल ॲड करू शकता. हे माझे चिकन मी एका पेपर प्लेटमध्ये घेतले आहेत आणि मी ब्रशनी त्याला व्यवस्थित स्प्रेड करत आहे. हातानेही करू शकता तुम्ही, असं काही नाही, पण ब्रशनी थोडंसं व्यवस्थित लागतं, जास्त लागत नाही, एक इव्हनली स्प्रेड होतं. दोन्ही ड्रमस्टिकला आपण खालून वरून असं ब्रशनी व्यवस्थित मॅरिनेट करून घेऊया.